नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी नेहा तुमचे आपले घरगुती किचन या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच ताजे व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटीवर क्लिक करा व कमेंट करायला विसरू नका। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रोज तोच चहा पिऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल चहा घेऊन येणार आहे, चॉकलेट चहा। चला तर मग रेसिपी बघूया। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1.5 चमचा चहा पावडर, 1.5 चमचा कोको पावडर, 1 ते 2 चमचा साखर, 1 कप पाणी, अर्धा कप दूध चॉकलेट सिरप बनवण्यासाठी, 2 ते 3 कप दूध। एका भांड्यात 1 कप पाणी घेऊन आपण पाण्याला उकळ आल्यानंतर त्यात चहा पावडर ॲड करणार आहोत। व्यवस्थितपणे चहा पावडर मिक्सअप करून घ्यायची आहे। त्यानंतर साखर, चॉकलेट सिरप बनवण्यासाठी अर्धा कप दुधामध्ये कोको पावडर टाकून आपण ती व्यवस्थितपणे मिक्सअप करून घेणार आहोत। चॉकलेट सिरप व्यवस्थितपणे तयार झाला आहे। ठीक होईपर्यंत आपल्याला मिक्सअप करून घ्यायचं आहे। त्यानंतर हे सिरप चहाला उकळ आल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे चहामध्ये चॉकलेट सिरप ॲड करायचं आहे। त्यानंतर पुन्हा आपण मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून आपण चहाला उकळवायला ठेवायचं आहे। मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवल्यानंतर पुन्हा उकळ आल्यावर आपण त्यात दूध ॲड करणार आहोत। त्यानंतर पुन्हा मीडियम फ्लेमवर ठेवून चहा उकळण्यासाठी ठेवायचा आहे। तुम्ही पाहू शकता चहाला उकळ आलेली आहे। उकळ आलेला हा चहा आपण कपामध्ये गाळून घेणार आहोत। अशा प्रकारे आपला हा आगळा वेगळा चॉकलेट चहा तयार झालेला आहे। तर तुम्ही हा चहा नक्की करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।